जय हिंद मित्रांनो, अपलेटिक चॅनलवर मी सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे। आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच्या शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे। अगदी 260 पदांकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे। त्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, ठोक मानधन प्रति महिना किती मिळणार आहे आणि अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे, जॉबचं लोकेशन कोणत्या ठिकाणी आहे वगैरे वगैरे साऱ्या गोष्टींचं तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत। परंतु तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राइब करा, साइडचं जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भामधल्या कोणत्याही माहितीची अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही। चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता बघूया नेमकी जाहिरात कोणती आहे। मित्रांनो, पहिल्यांदाच जे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून एक डिस्क्लेमर मी देऊ इच्छितो। काही जण जे आहे फालतूची बडबड करण्याकरिता या व्हिडिओच्या कमेंट बॉक्स मध्ये नक्की कमेंट करतील की सर ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची भरती आहे, तुम्ही त्यांना प्राधान्य देऊ नका, तुम्ही त्यांना पब्लिसिटी देऊ नका, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची आहे यामुळे शिक्षक भरती लांबणार आहे। तर त्या सर्वांना जे आहे क्लिअर कट एक गोष्ट मी या ठिकाणी सांगत आहे की या भरतीचा म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच्या भरतीचा आणि परमनंट भरतीचा काडीचाही संबंध नाहीये। कारण जे आहे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची भरती ही अनंत काळापासून चालत आलेली आहे आणि भविष्यामध्ये देखील ती चालतच राहणार आहे। त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची भरती होते म्हणून जी आहे परमनंट भरती होणार नाही अशा प्रकारची जर का तुम्ही कमेंट करत असाल तर ते साफ साफ चुकीची आहे। आणि शिक्षक भरती संदर्भामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह कोणत्याही प्रकारची माहिती एक्सप्लेन करणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्याचसाठी आपण जे आहे या चॅनलची निर्मिती देखील केलेली आहे आणि ते काम मी माझं जे काम आहे ते अविरतपणाने करत राहणार आहे। त्यामुळे त्याची चिंता नका करू। बाकी तुम्हाला या जागांसाठी अप्लाय करायचा किंवा करायचा नाही तुमचा जो काही आहे तो वैयक्तिक प्रश्न आहे। परंतु जर एखादी जाहिरात येत असेल तर मी नक्की त्या संदर्भामधली माहिती तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करत राहणार आहे। कारण तुम्हाला जरी वाटत असेल की मी या जॉबसाठी पात्र नाही किंवा मला या ठिकाणी जॉब करायचा नाही, परंतु काही असे उमेदवार आहेत की ज्यांना शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये कमी गुण आहेत, त्यांना माहिती आहे माझा जिल्हा परिषदला किंवा प्रायव्हेट सोसायटीमध्ये काम होणार नाही, मग किमान जे आहे त्यांच्या हाताला 6 महिने 1 वर्षाकरिता का होत नाही परंतु काम हाताला लागेल यासाठी ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची भरती असेल तर मी नक्की जे आहे त्या गोष्टीची पब्लिसिटी करणारच आहे। याचा अर्थ असा होत नाही की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच्या भरतीला माझा पूर्ण पाठिंबा आहे, अशा प्रकारची भरती होऊ नये असं माझं देखील मत आहे। परंतु जर का शिक्षक भरती या ना त्या कारणाने थोड्याफार प्रमाणावरती डिले होत असेल तर त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये ज्यांची की संख्या हजारोंच्या घरामध्ये आहे, ती की शाळांमध्ये शिकत आहे, त्यांच्याकरिता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे जे शिक्षक आहेत ते एक चांगला उपाय आहे। ठीक आहे, मला जे बोलायचं होतं मी ते बोललेलं आहे। आता बघूया आपण नेमकी जाहिरात काय आहे। या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे पुणे महानगरपालिका इंग्लिश मीडियम करिता करार पद्धतीवरील शिक्षक भरतीची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे। ही जाहिरात शिक्षण विभाग जे प्राथमिक आहे कैलासवासी भाऊराव शिरोळे भवन जुना तोफखाना शिवाजीनगर 05 यांच्याकडून जी आहे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे। जाहिरातींचा तपशील जर का आपण बघितला तर शिक्षण विभाग जे की प्राथमिक आहे पुणे महानगरपालिका संचलित इंग्लिश माध्यमाच्या प्राथमिक शाळांसाठी सन 2023-24 करिता तात्पुरत्या स्वरूपामध्ये केवळ 6 महिन्यापेक्षा कमी कालावधी करिता दरमहा एकवट जे मानधन आहे 20,000 रुपये वर करार पद्धतीवरील इंग्लिश माध्यमाच्या प्राथमिक शिक्षक या पदाकरिता निवड किंवा प्रतीक्षा यादी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या प्राप्त गुणानुक्रमे नेमणूक करण्यात येणार आहे। आता एक गोष्ट आपल्याला लक्षात आलेली आहे, जी पुणे महानगरपालिका आहे पुणे महानगरपालिकेच्या प्राथमिक इंग्लिश मीडियमच्या शाळांवरती 6 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षकांची भरती करिता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे। या ठिकाणी प्रति महिना जे आहे ठोक मानधन मिळणार आहे 20,000 रुपये आणि मला असं वाटतं की पुणे या सारख्या शहरामध्ये राहत असताना 20,000 रुपये सफिशियंट आहे, तेवढ्यामध्ये जे आहे आपण आपला उदरनिर्वाह भागवू शकतो। टेम्पररी असल्या कारणाने 20,000 रुपये ठीक आहे। त्यानंतर आपण पाहूया की यासाठी लागणारी जी पात्रता आहे ती काय आहे।
बघा शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व प्राधान्यक्रमाने खालील प्रमाणे राहणार आहेत. आता इंग्लिश मीडियमची शाळा आहे ही एक गोष्ट लक्षात घ्या. त्यामध्ये पहिली ते बारावी इंग्लिश माध्यम, डीएड किंवा बीएड इंग्लिश मीडियम हा पहिला क्रायटेरिया आहे. त्यानंतर दुसरा क्रायटेरिया आहे पहिली ते दहावी इंग्लिश, बारावीला मराठी मीडियम, त्यानंतर डीएड किंवा बीएड इंग्लिश मीडियम असं पण चालेल. त्यानंतर बघा पहिली ते दहावी मराठी माध्यम, इतर माध्यमातून बारावी इंग्लिश माध्यमातून, डीएड बीएड इंग्लिश मीडियम मधून तरी देखील तुम्ही पात्र असाल. त्यानंतर चार नंबरला पॉइंट आहे पहिली ते बारावी मराठी अथवा इतर माध्यमातून, मराठी हिंदी वगैरे वगैरे जे काही माध्यम आहे ते. त्यानंतर इतर जे शिक्षण आहे डीएड किंवा बीएड ते इंग्लिश मीडियम मधून असायला पाहिजे. म्हणजे एकूण जर का चार क्रायटेरिया आपण बघितले तर तुमचं दहावी बारावी पर्यंत शिक्षण कोणत्याही माध्यमातून होऊ द्या, परंतु तुमचं डीएड किंवा बीएड दोन्हीपैकी एक जे काही असेल तुमच्याकडे ते इंग्लिश मीडियम मधूनच झालेलं असावं असा या ठिकाणी जे आहे नियम त्यांनी घालून दिलेला आहे. त्यामुळे जे मराठी माध्यमातून डीएड बीएड झालेले आहे किंवा उर्दू माध्यमातून किंवा हिंदी माध्यमातून डीएड बीएड झालेले आहे त्या लोकांना या ठिकाणी संधी दिली जाणार नाही. ठीक आहे, इंग्लिश मीडियमची शाळा असल्या कारणाने डीएड किंवा बीएड इंग्लिश माध्यमातून केलेलं असायला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर बघा पाच नंबरला काय पॉईंट दिला. आता प्राथमिकच्या जागा असल्या कारणाने हा पाच नंबरचा पॉईंट आहे या ठिकाणी. वर नमूद उल्लेखित सर्व उमेदवारांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी किंवा सीटीईटी उत्तीर्ण असणे बंधनकारक राहणार आहे. टीईटी सीटीईटी उत्तीर्ण नसलेल्या उमेदवारांचे अर्ज स्वीकारले जाणार नाही. आता साहजिक आहे पहिली ते आठवी या वर्गाकरिता टीईटी सीटीईटी कंपल्सरी आहे, त्यामुळे जर का तुम्ही ते पास नसाल तर तुम्ही अर्ज करू शकत नाही. ठीक आहे, एकूण जी पदं आहेत 260 पदे, अगोदरच मी जे आहे या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. आता या 260 डिवायडेशन अनुसूचित जाती 34, अनुसूचित जमाती 18, विजा अ 8, भजप 7, भजक 9, भज ड 5, विमा प्र 5, इतर मागास वर्ग 49, ईडब्ल्यूएस 26, अराखीव म्हणजे ओपनच्या जागा 99, अशा 260 जागा या आहेत. आता आणखी जर आपण बघितलं उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकापासून 5 दिवसापर्यंत म्हणजे सुट्टीचे दिवस वगळून सकाळी 11 ते 2 या वेळेमध्ये अर्ज शिक्षण विभाग प्राथमिक कैलासवासी भाऊराव शिरोळे भवन जुना तोफखाना शिवाजीनगर पुणे येथे समक्ष हस्तपोच करावे. हे बघा स्वतः जे आहे बाय हँड या ठिकाणी आपल्याला अर्ज सबमिट करावा लागणार आहे या ऍड्रेसवर. या ठिकाणी तुम्ही पोस्टाने किंवा टपालाने किंवा कुरिअरने जर का अर्ज पाठवत असाल तर ते अर्ज स्वीकार केले जाणार नाही. ठीक आहे, अर्ज सादर करते वेळी उमेदवाराने त्यांची मूळ कागदपत्रे पडताळणीसोबत घेऊन यावीची आहे. तुम्ही स्वतः जाऊ शकता किंवा कोणाच्या हातान पाठवून जरी देखील दिलं तरी चालेल, परंतु ओरिजिनल जे तुमचे डॉक्युमेंट्स आहे ते तुम्हाला सोबत ठेवावे लागणार आहे. आता ही जी जाहिरात आहे या जाहिरातीचा नमुना पीएमसीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उमेदवारांनी वरील संकेतस्थळाचे अवलोकन करायचे आहे. आता ही जाहिरात 6/6/2023 ला प्रसिद्ध झालेली आहे. आता या 6 तारखेपासून 5 दिवसांच्या आत म्हणजे 6 आणि 5 11 म्हणजे 11 तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे, परंतु अर्ज कुरिअरने वगैरे करायचा नाही. तुमचा जो काही रिझ्यूम आहे तो घेऊन या पदासाठी अर्ज करत असल्याचा तुमचा जो काही ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो घेऊन तुम्हाला प्रत्यक्षामध्ये हा जो पत्ता या ठिकाणी दिलेला आहे त्या पत्त्याला सबमिट करावं लागणार आहे. एक झेरॉक्स कॉपी सोबत ठेवा, त्या ठिकाणी तुम्ही सबमिट करा आणि ओरिजिनल डॉक्युमेंट देखील तुम्हाला जे आहे व्हेरीफाय त्या ठिकाणी करून घ्यावे लागणार आहे. तुमची मेरिट यादी लवकरच डिक्लेअर केली जाईल. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर का ही जाहिरात हवी असेल प्रत्यक्षामध्ये तर या जाहिरातीचा नमुना आपण जे आहे आपलं जे टेलिग्रामचं चॅनल आहे त्या टेलिग्रामच्या चॅनलला दिलेला आहे. आपल्या टेलिग्रामच्या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जा, आपलं टेलिग्रामचं चॅनल जॉईन करा आणि अशाच प्रकारच्या विविध PDF असेल किंवा जाहिराती असेल किंवा शासन निर्णय असेल त्यासाठी आपलं टेलिग्रामचं चॅनल जे आहे नक्की जॉईन करा.